नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारात नवरात्र उत्सव मोठ्या उमेदीन साजरो जातीर आसा. घटस्थापना जाली. नवरात्री उत्सवाची कारवारात जोरदार तयारी सुरू जाला. नवरात्र किंवा शारदीय नवरात्र हो देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरो करचो एक वार्षिक हिंदू सण असा. नवरात्र म्हणल्यार 9 रात्रीचो समूह असो. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्यान नवमी पर्यंत दुर्गा पूजेचो उत्सव मोठ्या उत्साहात साजरो करतात. शरद ऋतू काळात हो उत्सव साजरो जाल्ल्यान हेका शारदीय नवरात्र असे म्हणतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेक घटस्थापना करून या उत्सवात सुरुवात करतात. काही जण घरात देवीची स्थापना करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा करतात. कारवारात बऱ्याच कडेन श्री दुर्गामाता स्थापन करून 9 दिवस मोठ्या उत्साहान पूजा करून मनोभावे सेवा करतात. रात्रीन दांडिया खेळाचे आयोजन करतात. प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षाक सुद्धा कारवारच्या भागाभागात हो नवरात्र उत्सव मोठ्या उमेदीन साजरो करते आसात. दांडिया खेळूक आणि पळवूक प्रत्येक जाग्यार खूप गर्दी जाल्ली उरता हे विशेष. कारवारात नननगद्दा श्री संतोषी माता, समादेवी, कोडीबाग, भांडीशिट्टा, चित्ताकुला श्री दुर्गादेवी, चित्ताकुला बाजार, अस्नोटी आरव, माजाळी, मुडगेरी, हणकोण, केरवडी अशा बऱ्याच जाग्यार वर्ष पद्धतीप्रमाणे या नवरात्री उत्सवाची सुरुवात जातीर आसा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. ग्रामीण विद्यार्थिनीली राज्यस्तरीय खेळासाठी निवड. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुका हारवाड ग्राम नेताजी सुभाषचंद्र बोस सरकारी हायस्कूलाची विद्यार्थिनी वक्कलकेरी निवासी नंदश्री गणपती गौडा ही हर्डल्स विभागाच्या धावच्या शर्यतीत द्वितीय स्थानार येऊन राज्यस्तरीय खेळची त्याका संधी मेळिल्ल्यान स्थानिक ग्रामपंचायत माजी उपाध्यक्ष हाली सदस्य श्री सुभाष नायक हेमी नंदश्री हेमगेल्या वक्कलकेरीच्या निवासस्थानार वचून तेमका शुभेच्छा व्यक्त केली. हालक्की समाजाची गरीब विद्यार्थी अशा खेळात पुढे पावला ही गावच्या लोकांक अभिमानाची खबर असा. म्हण या मागासवर्गीय समाजाच्या विद्यार्थ्याक पुढे सरतो जाल्यार आपण जायते सहाय्य करच्याक तयार असा असे तेमी या वेळार आश्वासन दिले. अंकोला हट्टीकेरीत विषारी मावंडळाक धरण रान खात्याच्या ताब्यात दिले. अंकोला तालुक्याच्या अवडसा दांडेभागात गेल्या 2 महिन्या पहिली एक वासूर गिळिलो मावंडळ मंगळवाराक परत त्याच हट्टीकेरी व्याप्तीत नजरे पडिल्ल्यान स्थानिकाले मन भयभीत झाले. ही खबर प्राणीमित्र महेश नायक हेमका दितरेत तेमी घटनास्थळार येऊन खूप मेहनत करून अखेर त्या मावंडळाक ताब्यात घेऊन सुरक्षित अरण्य खात्याच्या ताब्यात दिले. जेन्ना ह्या मावंडळाला वासरू गिळिले तेन्ना मावंडळाला सुरक्षतेच्या दृष्टीन अरण्य खात्याच्या मार्गदर्शनान त्याका तशेंच सोडिले. पण मंगळारा हट्टीकेरी व्याप्तीत आशा तोकू नायक हेमगेल्या घरात एक व्हड
मांडळान तेमगेले पाळीव मांजर गिळिल्ल्यान ते पळोवन घरच्या लोकांक महेश नायक हेमकां कळयले जाल्यार महेश येवन पावतपर्यंत मांडळ त्या मृत मांजराक सोड बेपत्ता जाल्लो। महेश हेमी त्या मृत मांजराक दोरेन बांदून तोरी बाजूच्या रुखाक बांधली आणि पाळत दवरली। काही वेळान तो मांडळ आपले सोड दिल्ले भक्ष्य सोदत येवन ते मृत मांजर गिळचे प्रयत्नात असताना महेश हेमी चाणाक्षपणान त्या मांडळाक धरले। हो मांडळ 13 फूट लांब 18 फूट रुंदेचो असून तेचे वजन 30 किलो इतले आशिल्ले। तो मांडळ रानखात्याच्या ताब्यात दिलो। कॉमन क्राईट नावाचो हो मांडळ असून सर्पापेक्षा 5 पटांन विषकारी असून या मांडळा बद्दल जागृती जावूं जाय। पण हो मांडळ वासरा पेटे मांजरा हेची शिकार करता। असलो मांडळ दिसल्यार भिवची गरज ना अशें रान खात्याच्या अधिकाऱ्यान सार्वजनिकांक माहिती दिला। 2 ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ಈ ಹೆಬ್ಬಾವು ಒಂದು ಹಸುವಿನ ಕರುವಿನ ನುಂಗಿ ಅಲ್ಲೇ ಬಿಟ್ಟಿದ್ವಿ। ಅದು ಈ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಓಡಾಡ್ತಂತ 3-4 ಸಲ ಫೋನ್ ಬಂದಿತ್ತು। ನಾವು 2-3-4 ಸಲ ನೈಟ್ ಬಂದೆ, ಬಟ್ ಅದು ಈ ಕಡೆ ಪಾರಾಗಿ ಹೋಗ್ತಾ ಇತ್ತು। ಇವತ್ತು ಅಚಾನಕ್ಕಾಗಿ ನೋಡಿ ಈ ಪಕ್ಕದ ಮನೆಯವ್ರು ಕರೆದು ಇದು ಮಾಡಿದ್ರು, ನೋಡಿದ್ರೆ ಆ ಹಾವನ್ನ ಈಗ ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿ ಹಿಡಿದಿದ್ದೀನಿ। ಅವ್ರಿಗೆ ಮನಸ್ಸಲ್ಲಿರೋ ಗೊಂದಲ ಹೋಗಿದೆ। ಈಗ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅಥವಾ ಯಾರಿಗೂ ಮನುಷ್ಯರಿಗೆ ಏನು ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ನಾಯಿ ಬೆಕ್ಕು ಈ ಥರದ ಮರಿಗಳನ್ನು ಹಿಡಿದು ತಿನ್ನುತ್ತದು। ಹಾಗಾಗಿ ಈಗ ಅದನ್ನು ಇವರೆಲ್ಲರೂ ಈಗ ನೆಮ್ಮದಿಯಾಗಿ ಬದುಕನ್ನು ಸಾಗಿಸ್ಬೋದು, ನೆಮ್ಮದಿಯಾಗಿ ನಿಟ್ಟುಸಿರು ಬಿಡ್ಬೋದು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಇವತ್ತು ಹಿಡಿದು ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಗೆ ಹೋಗಿಸ್ತೀವಿ। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।